नाशिक मधून एक हादरवणारी बातमी समोर आली आहे. संध्याकाळी महिला घरामध्ये चुलीवर स्वयंपाक करत होती. जयवंता दळवी असं त्या महिलेचं नाव आहे. स्वयंपाक करत असताना पुढे काय घडलं पाहण्याआधी AM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जयवंत दळवी व मनोहर दळवी असं पती पत्नीचं नाव आहे. मनोहरला दारूचं व्यसन होतं. मनोहर हा दररोज दारू पिऊन आल्यानंतर आईसोबत वाद घालायचा. दोघांमध्ये चारित्र्याच्या संशयावरून नेहमीच वाद होत असत. दोघे एकमेकांना वारंवार शिवीगाळ करत असत. 1 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7:30 सुमारास आई चुलीवर स्वयंपाक करत असताना दोघांमध्ये भांडण झालं. त्याचवेळी वडिलांनी घरातील कुऱ्हाडीने आईच्या मानेवर उजव्या बाजूला कुऱ्हाडीने वार करत गंभीर जखमी केले. त्यानंतर मनोहरने तिथून पळ काढला. आई चुलीजवळ रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. घरात रक्ताचा सडा पडला होता असं लक्ष्मणने दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. मुलाने दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून आरोपी पतीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. मात्र तपास केला असता पतीने देखील आत्महत्या केल्याचं समोर आलं. हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली.